मुंबईत ठाकरे गटाचा जो आज मोर्चा निघणार आहे हा मोर्चा शिवसेनेचा आहे हा मोर्चा फक्त धारावी वाचवण्यासाठी नाही तर पुनर्विकासाच्या नावाखाली टीडीआर घोटाळा आहे हा मोर्चा निघू नये यासाठी अदानीच्या विरोधात मोर्चा निघू नये यासाठी दिल्लीतून दबाव आणला होता तो दबाव मोडून आम्ही आता मोर्चा काढणारच आहोत असं संजय राऊत यांनी मीडियासमोर स्पष्ट मत व्यक्त केलं आहे फडणवीस काय म्हणतात याकडे लक्ष देण्याची गरज नाही टीडीआर घोटाळा बाहेर आला की भाजपचे हात यात किती बरबटलेले आहे ते समोर येईलच दिल्लीच्या मदतीने धारावी विकास प्रकल्पाच्या माध्यमातून सर्वात मोठा टीडीआर घोटाळा होणार आहे पाचशे सत्तर एकरची जमीन भाजपचे जावई अडाणी यांच्या हातात दिली जात आहे मुंबई विकण्यासाठी तयारी हे करत आहेत भारतातील सर्वात मोठा टी घोटाळा इथे होणार आहे मात्र आम्ही ते होऊ देणार नाही असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे मोर्चा सहभागी व्हा आणि बुलंद आवाज जो आहे मुंबई वाचवण्या संदर्भात धारावीच्या निमित्तानं त्याचा अनुभव घ्या नाही आदित्य ठाकरे सातत्याने जे सांगतायत त्यांची तळमळ समजून घ्या लोकप्रतिनिधीच सरकार नाही महानगरपालिका सभागृह अस्तित्वात नाही प्रशासनाच्या माध्यमातून सरकार प्रचंड प्रमाणात ठेकेदारांचं राज्य इथे चालवत आहे અને તે વિરુદ્ધ અદિત્ય ઠાકરે સતત તેના apni ભૂમિકા ઠામપણે માનતા છે. એ ન્યાયલેય सुद्धा आता त्या भूमिकेला भूमिकेशी सहमत आहे. ચાલે. આપણે આજે જાણવા છે કે કોંગ્રેસ કે ઉપર अब सबसे बड़ा सवाल उठा है एमटी ડીસાઉંકે કેશ હોલ કે બાર. શું अब કોંગ્રેસ ક્લીન ચીટ લેને વાલી હે કે પર અપા જાતે. શું કોંગ્રેસ ક્લીન ચીટ કે? તો યે જો ભી ડીસાઉંકા કેશ હોલ નીકળ્યા હે તો 300 કરોડ. હા તો अब कांग्रेस उस घेरे में मुझे लगता ना कोई घेरे में है एक कारोबारी है धीरज साहू जो, जो कांग्रेस के सांसद उनका साल से भी ज्यादा हो गया उनका कारोबार चल रहा है मैं उनका एक स्टेटमेंट आज देख रहा था, मैं उनका स्टेटमेंट देख रहा हूं मुझे लगता है उस बारे में जिसने रेड्स किया है इनकम टैक्स इनकम टैक्स के प्रवक्ता ने सामने आकर बताना चाहिए क्या ये ब्लैक मनी है क्या ये काला धन है या और कुछ है कि हम और आप नहीं बता सकते मीडिया ट्रायल नहीं हो सकती सिर्फ अपोजिशन के लोगों की अगर इनकम टैक्स के पास जानकारी है ये काला धन है या और कहां से आया है क्या है उस तो तो बारे में इनकम टैक्स के प्रवक्ता बोल सकते हैं हम नहीं बोल सकते या बीजेपी के प्रवक्ता नहीं बोल सकते को को ये सच है ये सच है और 19 में 19 तारीख को जो दिल्ली में इंडिया की बैठक है उसमें ये सभी विषयों पर चर्चा हो जाएगी देखो धारावी बचाओ यह आंदोलन मुंबई में चल रहा है महाराष्ट्र में चल रहा है धारावी गरीबों की बस्ती है दलितों की बस्ती है पद दलितों की बस्ती है कुल सभी को घर मिलना चाहिए सालों साल से वो पिचड़ में रहते हैं उनका व्यवसाय उनका व्यापार उनके छोटे मोटे धंधे वहाँ हैं चाहे लेबर हो चाहे स्टील हो चाहे गारमेंट हो चाहे कुम्हार के काम हो वो सभी को उनका घर और उनका जो छोटा मोटा व्यवसाय है उनके लिए जगह मिलनी चाहिए लेकिन इस बहाने धारावी डेवलपमेंट के नाम पर ये पूरा 570 एकड़ का प्लॉट 570 देश का सबसे बड़ा प्रोजेक्ट है ये 570 एकड़ की जमीन भारतीय जनता पार्टी के, के दामाद जीवान अडानी के हाथ में दी जा रही मैं यह मानता हूं इस बहाने मुंबई बेचने की यह तैयारी है ये मुंबई बेचने की तैयारी है और हम ये होने नहीं देंगे देश का सबसे बड़ा टीडीआर घोटाला इस प्रोजेक्ट में सामने आ रहा है <laughs> की की लगा दो एस टी, आप दो है एक एस आई टी की बरसात हो रही है उसके ऊपर एस आई टी उसके ऊपर एस आई टी जो एस आई टी हमने बनाई थी वो तो आपने रद्द कर दी उद्धव ठाकरे साहब के कार्यकाल में हमने तीन एस आई टी बनाई थी उससे भी गंभीर विषयों पर वो तो आपने चाहे वो जितु नौलाने वाली एस आई टी हो या और हो आई विक्रांत का घोटाला था वो तो आपने एफ पास कर दिया देखो ये एक राजनीति चल रही है नासिक में ललित पाटिल जो ड्रग्स माफिया है उनके सीधे समन कैबिनेट दो कैबिनेट मिनिस्टर से वो पूरा गुमराह करने के लिए ये एक मैटर देखिए तो तो अगर तब आप आप जांच कर रहे हैं तो कर लीजिए हम हमने कहा रोका है जांच को लेकिन ललित पाटिल और दो कैबिनेट मिनिस्टर का क्या है? आ, क्या पैसे की लेन देन है आप उसके बारे में पहले एक एस लगाइए अगर एस लगाई है तो जो जांच के घेरे में जो मंत्री है उनका इस्तीफा लीजिए मुझे मालूम है संचालक तो सीएम को जाकर पूछिए नहीं सवाल ये ये सवाल है आप जाकर सीएम से पूछिए ये सवाल आप देवेंद्र फरोनी से जाकर पूछिए होम मिनिस्टर है ना लगाए ना एस आई यहाँ लगाओ ना एस तो तो आता तो बोलो ना मैं आता बोलो ना मैं पहा कि नाशिक मध्य ललित पाटिल प्रकरण या राज्याचे दोन कॅबिनेट मंत्री पूर्णपणे अडकलेले त्याच मंत्र्यांनी आपल्यावरचं लक्ष विचलित करण्यासाठी हा सगळा विषय बाहेर काढला काल बडगुजर यांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि त्यांनी त्या संदर्भात खुलासा केला आणि चौकशी सुरू आहे सरकारने एसआयटी स्थापन केली आहे ना तपासू पण ललित पाटील या प्रकरणात ड्रग्ज प्रकरणामध्ये ज्या दोन मंत्र्यांची नावं सातत्याने येत आहेत त्यांच्यापर्यंत ती एसआयटी पोचली आहे का त्यांची चौकशी होते आहे का नाही चौकशी प्रत्येक गोष्टीची व्हायला पाहिजे उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळामध्ये तीन एसआयटी स्थापन केल्या होत्या त्या तुम्ही का रद्द केल्यात त्यातली एक तर केंद्रीय तपास यंत्रणांच्या खंडणीच्या प्रकरणामध्ये या महाराष्ट्राचे सुरू होतं प्रकरण त्या संदर्भात आय एन एस विक्रांत घोटाळा विक्रांत वाच बचाव या नावाखाली त्या नागड्या पोपटलालने मुरुंच्या कोट्यवधी रुपये गोळा केले पोलिसांनी त्याला जामीन नाकारला सरकारनं आपलं न्यायालयानं सरकार येतात ना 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 तुम्ही तो एफ रद्द करून टाकलात अजून किती आहे तुम्हाला द्यायची हा चला थँक्यू